मुंबई गोवा महामार्गावर ओरोस रवळनाथ मंदिराच्या समोर गोव्याकडे जाणाऱ्या मार्गावर लक्झरी बस आणि कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोघे जण किरकोळ जखमी झालेत, मात्र सुदैवाने बचावलेत। यात गाडीचं नुकसान झालंय। याबाबत प्रत्यक्षदर्शी आणि पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मुंबईवरून गोव्याच्या दिशेने लक्झरी बस प्रवासी उतरवण्याकरता रवळनाथ मंदिरासमोरील रस्त्यावर थांबला होता। त्या दरम्यान गोव्याकडे जाणारी कार भरधाव वेगाने येऊन धडकली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे। कारचा चालकाकडील भाग पूर्णपणे चेपलाय। यामध्ये 2 प्रवासी होते, ते किरकोळ जखमी झालेत, सुदैवाने बचावलेत। अपघाताची गंभीरता पाहता दोन्ही प्रवासी किरकोळ जखमी झालेत। जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। याबाबत रघु विमनी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे। भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे वाहन चालवून अपघात आणि किरकोळ गंभीर दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कार चालक खारघर मुंबई येथील गिरीश रमेश काळमेक याच्यावर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय।